मॅडम तुमचे नाव सांगा आणि तुम्ही कित्याक दिते सांगा. नमस्कार, मी ॲडव्होकेट सौ रोशन सामंत, गोवा सुरक्षा मंच महिला अध्यक्ष. आज आम्ही महिला आयोग या ठिकाणी शेळ मेळवली या ठिकाणी IITच्या संदर्भात जे आंदोलन चालू आहे आणि मध्यंतरी आंदोलनाचा एक भाग म्हणून जेव्हा सगळ्या महिला आपली जमीन वाचवण्यासाठी म्हणजे तिकडे आंदोलन करत होत्या त्यावेळेला पोलीस निरीक्षक श्री सागर एकोस्कर यांनी जो महिलांवर तिकडे अत्याचार केला, त्यांच्या अंगावर पाय वगैरे ठेवला, त्या घटनेच्या विरुद्ध काहीतरी कार्यवाही महिला आयोग म्हणून म्हणजे महिलांच्या विरुद्ध अत्याचार म्हणून महिला आयोगाने काहीतरी कारवाई करावी या दृष्टीने आम्ही महिला आयोग यांच्याकडे आज एक विनंती अर्ज की काहीतरी कार्यवाही करावी अशा पद्धतीचा अर्ज देण्यासाठी आज इकडे आलो होतो आणि महिला आयोगाकडे आम्ही तसा अर्ज दिलेला आहे आणि महिला आयोगाने आम्हाला चांगलं सहकार्य केलेलं आहे या बाबतीत. काही वेळ दिला आहे तुम्ही त्यांना? आम्ही वेळ देण्याचा प्रश्न आला नाही कारण त्यांनी ऑलरेडी कार्यवाही चालू केली आहे. त्यांनी आपल्या परीने नोटीस काढणं किंवा त्यांना बोलवणं, तिकडे जाऊन इन्क्वायरी करणं एक प्रक्रिया चालू केली आहे आणि त्यामुळे त्यांच्या ते प्रोसेसमध्ये आहे ऑलरेडी. ओके, थँक्यू.